असंख्यात ते भक्त होऊन गेले, तिन्ही साधनांचे बहु कष्ट केले। नभे कार्य करता भूमिभार झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो। श्रोते हो, करुणाष्टकाच्या 1 ते 15 श्लोकात आपण समर्थनी एक निस्सीम भक्त म्हणून रामदर्शनाची जी तळमळ वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त केली ती पाहिली। 16 श्लोकापासून समर्थ तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो ही जी मनातली स्वतःबद्दलची जाणीव आहे ती व्यक्त करणार आहेत। रामदासांपूर्वी अनेक भक्त होऊन गेले आहेत याची समर्थांना जाणीव आहे। भक्तीच्या या मार्गामध्ये अनेकांनी आपल्या भक्तीने दीपस्तंभासारखी कामगिरी केली आहे। आपल्या महाराष्ट्रात तर भक्तांची आणि संतांची मांदियाळीच होऊन गेली। हे संत समाजाच्या विविध स्तरातून विविध पंथातून होऊन गेले। प्रत्येकाने आपापल्या अनुभवातून हा भक्तिमार्ग प्रशस्त केला आहे। त्यात संत ज्ञानेश्वर, नामदेव, संत जनाबाई, तुकोबा, निळोबा राय, सावतामाळी, जोखोबा, संत मुक्ताई अशी कितीतरी उदाहरणे देता येतील। समर्थांना या सर्वांच्या कार्याबद्दल आदर आहे। त्यांचाच उल्लेख ते असंख्यात ते भक्त होऊन गेले या शब्दात करतात। समर्थांनी सुद्धा हा भक्तिमार्ग चोखाळला आणि साधना केली। ही साधना करताना त्यांनी पुष्कळ कष्टही झेलले, पण त्यांना एकाएकी जाणीव झाली की हे कष्ट वाया गेले। आपण या भक्तिमार्गात या असंख्य भक्तांचे पायिक होऊ शकलो नाही याची त्यांना जाणीव झाली। अजूनही आपली साधना अपुरी आहे। या अपूर्णतेमुळे आपण या भक्तांच्या मांदियाळीत समाविष्ट होऊ शकत नाही असे समर्थांना नम्रपणे वाटते। त्यामुळेच ते म्हणतात, नभे कार्य करता भूमिभार झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो। समर्थांसारख्या भक्ताला असे वाटण्याचे कारण त्यांच्या विनम्रतेत आहे। श्रोते हो, परमेश्वराच्या प्राप्तीची तळमळ लागलेल्या कोणत्याही साधकाला एक क्षणी आपले सर्व सायास व्यर्थ झाले असे वाटू शकते, कारण भक्तिमार्ग वाटतो तितका सोपा नाही। इथे समाजात राहून, सांसारिक गोष्टींच्या संपर्कात राहून परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची आहे, त्यामुळे सातत्याने अनेक अडथळे या कार्यात आहेत याची जाणीव सच्च्या भक्ताला होतच असते। आणि त्यातूनच मग आपण या भूमीला भारभूत झालो आहोत, आपला जन्म व्यर्थ गेला आहे असे या भक्ताला वाटू लागते। समर्थांना हीच खंत, हाच सल वाटत आहे आणि तो या श्लोकात त्यांनी व्यक्त केला आहे। म्हणून ते म्हणतात, असंख्यात ते भक्त होऊन गेले, तिन्ही साधनांचे बहु कष्ट केले। नभे कार्य करता भूमिभार झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो। जय जय रघुवीर समर्थ।